नमस्कार मित्रांनो, मराठी कथा यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ तुम्ही सर्वात अगोदर बघू शकता. चला तर बघूया आजची कथा. मित्रांनो, मामा मामी म्हटलं की एक आपुलकीचा भावना. मित्रांनो, हे उलट आहे, ते म्हणजे माझ्या बाबतीत मामा मामीचं कधीच पटत नव्हतं, त्यांना मूळबाळसुद्धा नव्हतं. मित्रांनो, मी योगेश, मी आता 28 इथला आहे. मी माझी बॉडी नेहमी राखून राहायचो. एके दिवशी मामीचा फोन आला मला. मामी म्हणाली, योगेश तू अर्जंट निघून ये. मी विचारलं, काय झालं मामी? ती म्हणाली, तू इथे ये, मी सांगते नंतर. त्यानंतर मी दुसऱ्या दिवशी मामीच्या घरी गेलो आणि विचारलं काय झालं. मामी म्हणाली, आपल्याला अर्जंट मुंबईला जायचं आहे. मी म्हटलं, कशासाठी? मामी म्हणाली, मला आणि तुझ्या मामाला चांगल्या डॉक्टरांकडे दाखवायचं आहे, कारण आम्हाला 20 वर्ष झाली काही मुलबाळ नाही. मी म्हटलं, ठीक आहे. त्यानंतर आम्ही तिघी डॉक्टरांकडे पोचलो आणि डॉक्टरांनी चेकअप चालू केला. त्यावेळी मामामध्ये पूर्ण दोष निघाला, त्यामुळे मामी माझ्या खांद्यावर येऊन रडत होत्या. मला त्या रडताना चांगल्या दिसत नव्हत्या. त्यावेळी मी म्हणालो, काही चिंता करू नका मामी, मी आहे ना, असं म्हणत कसंबसं शांत केलं. चेकअप करण्यासाठी खूप वेळ झाला होता, त्यामुळे आम्ही हॉटेलवर थांबलो आणि जेवण करून एकाच रूममध्ये झोपलो होतो. त्यावेळी मामी आणि मी खाली झोपलो आणि मामी वर खाटेवर झोपली होती. त्यानंतर रात्रीचे 2 वाजले असतील. मला जाग आली आणि उठलो तर मामीची साडी वर आलेली दिसली. त्यावेळी मला तिची निकर पूर्णपणे दिसत होती. तिने काळ्या रंगाची पॅन्टी घातली होती. ते पाहून माझा कबूतर उभा झाला. त्यानंतर मी हळूच मामीजवळ गेलो आणि हळुवारपणे पॅन्ट्स काढू लागलो. तेवढ्यात मामीला जाग आली आणि तिने माझा उघडा कबूतर पाहताच मला जवळ घेतलं आणि म्हणाली, तुझे मामा झोपले आहे, हा चान्स आहे, असं म्हणताच मी तुटून पडलो आणि लागलो आंबे चोडायला. त्यानंतर हळूहळू खाली सरकलो आणि टाकली माझी जीभ चिमणीत आणि फिरवू लागलो. त्याचवेळी म्हणाली, खूपच मज्जा येते, अजून चोक. मी मग अजून जीभ चाकू घालून चुकू लागलो. पाहता पाहता चिमणीला पाणी सुटलं. आता आम्हाला कंट्रोल करणं शक्य नव्हतं. त्यानंतर मी मामा जागे होण्यासाठी अगोदर वेळ न घालवता चिमणीत कबूतर टाकला आणि दोन्ही हाताने कंबर धरून देऊ लागलो. मामी हळू आवाजात म्हणत होती, खूप मज्जा येते योगेश. मी काय, मग अजून जोऱ्याने भिडलो आणि शेवटी वाटीभर चीक चिमणीत टाकला आणि शांत झालो. मामी म्हणाली, तुझा कबूतर खूपच कमालीचा होता, आता मला दिवस जाणार, असे म्हणत तिने चुंबन घेऊन मिठी मारली आणि खुश झाली. अशा प्रकारे दुहेरी मला आणि मामीला फायदा झाला. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.